नमस्कार, मी पूनम पूनम स्पेशल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते। तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा उपवासाचा आलूचा शिरा। चला तर मग आलूचा शिरा बनवायला सुरुवात करूया। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटे। इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्यांची साल काढून घेतलेली आहे। साजूक तूप, मनुके, काजू, बदाम, चवीनुसार साखर आणि एक वाटी दूध। इथं काजू, बदाम आणि मनुके ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल। आता आपण हे बटाटे थोडे जाडसर असे बारीक करून घेऊया। हातानेच आपण हे बारीक करणार आहोत। या प्रकारे मी थोडा जाडसर असा बटाटा बारीक करून घेतलेला आहे। आता आपण कढई गरम करायला ठेवूया। कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये घालून घेऊया तूप। तापलेला आहे। आता आपण यामध्ये बारीक करून घेतलेला बटाटा घालून घेणार आहे। दहा मिनिटांसाठी आपण हा मीडियम फ्लेम वरती परतवून घेणार आहे आणि हा कंटिन्युअस परतवायचा आहे, जेणेकरून कढईला चिटकणार नाही। जसं जसं आपण परतवत जाऊ तसं तसं त्यामधील जो जाडसर बटाटा आहे तो बारीक होईल आणि आपण हा मीडियम फ्लेमवरती परतवून घेणार आहे। याच प्रकारे तुम्ही रताळ्याचा पण शिरा बनवू शकता। तर बटाटा परतवून 10 मिनिटं झालेली आहे। आता आपण यामध्ये घालणार आहे दूध। इथं तुम्ही दूध नाही घातले तरी चालते, पण दूध घातल्यामुळे जो बटाट्याचा शिरा आहे तो छान क्रीमी बनतो आणि हेल्दी बनतो, त्यामुळे शक्यतो दूध घालायचेच। हे आपण छान मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी आपला बटाट्याचा शिरा दिसतो आहे। हे छान आपण 2-3 मिनिटांसाठी परतवून घेऊया। 3 मिनिटं झालेले आहे। आता आपण यामध्ये घालूया साखर। साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता आणि हे छान मिक्स करून घेऊया। साखर विरघळलेली आहे। आता आपण यामध्ये टाकूया काजू, बदाम आणि मनुके। हे छान आपण मिक्स करून घेऊया। आपला बटाट्याचा शिरा बनून तयार आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि शिरा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया। तर आपला मऊ आणि लुसलुशीत असा उपवासाचा बटाट्याचा शिरा खाण्यासाठी तयार आहे। नक्की बनवून बघा आणि आवडला तर कमेंट करायला विसरू नका। तर अशा प्रकारे तुम्ही उपवासाचा आलूचा शिरा बनवू शकता। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त।